Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 6 on the chapter Trigonometry Part 2. This is part of video lecture series about HSC Mathematics. I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. So we will continue with problem solving and we will go for solving certain problems from exercise 3.1. Right, so see, the first part of that problem set is calculation of some values they have taken. Now here suppose I want to calculate say cos of 75 degrees, right? So this is problem number 1, part 2 of that problem, and this is from exercise 3.1. What we are doing? Cos of 75 degrees. मग आता बघा 75 degrees you have to write either as addition or subtraction of the angles whose trigonometric ratios are known. मग तुम्हाला ते 75 डिग्री हा जो ही जी व्हॅल्यू आहे that we can write as 70 म्हणजे 75 degrees, right? We can write it as 45 degrees plus 30 degrees. सी आपण ते 90 वजा 15 पण लिहू शकतो, पण तो 15चे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज आपले पाठ नसतात, लक्षात घ्या. म्हणून मग आपल्याला नोन अँगल्स कोणते आहेत तर 45चे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज आपले पाठ असतात, 30चे पाठ असतात. म्हणजे मग इथे मी काय करणार तर कॉस ऑफ 45 डिग्रीज प्लस 30 डिग्रीज, राईट, असं मी लिहिणार. मग आता कॉस ऑफ ए प्लस बीचा फॉर्म्युला माहिती पाहिजे, तो काय आहे बघा. मी आता प्रत्येक वेळी असा लिहिणार नाही, तो तुम्हाला पाठ आहे असं मी गृहीत धरणार. कॉस ऑफ ए प्लस बीचा फॉर्म्युला काय तर कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी. दिस इज दॅट फॉर्म्युला. मग इथे काय होईल बघा, कॉस ऑफ 45 डिग्रीज इंटू कॉस ऑफ 30 डिग्रीज minus sine of 45 degrees into sine of 30 degrees. Now what is cos 45? 1 by root 2. Cos 30 is what? Cos 30 is root 3 by 2, right? Then sine 45 again 1 by root 2 and sine 30 1 upon 2. So this is, see, this must be remembered. बघा ही जे कॉस 45 डिग्रीज आहेत त्याची व्हॅल्यू 1 बाय रूट 2, साइन 45 1 बाय रूट 2, कॉस 30 आणि साइन 30, साइन 30 1/2, कॉस 30 रूट 3 by 2. नाउ व्हॉट हॅपन्स हिअर, दिस इज डिनॉमिनेटर 2 रूट 2 हिअर ऑल्सो अँड हिअर ऑल्सो. या दोन्ही टर्म्समध्ये डिनॉमिनेटर 2 रूट 2 आहे, म्हणजे तो डिनॉमिनेटर सेम असल्यामुळे आपण फक्त न्यूमरेटरचं सबट्रॅक्शन करणार. ते सबट्रॅक्शन किती होईल बघा, रूट 3 minus 1, root 3 minus 1. So this is the answer, root 3 minus 1 upon 2 root 2. आता एक जनरली अशी प्रथा आहे की डिनॉमिनेटरला इरॅशनल टर्म नाही ठेवत, म्हणून मग काय केलं जातं, याला रूट 2 ने मल्टिप्लाय आणि डिवाइड करायचं. म्हणजेच काय करायचं, रूट 3 minus 1 जे आहे त्याला 2 रूट 2 आहे ना डिनॉमिनेटर, मग त्याचं रॅशनलायझेशन करा. म्हणजेच इथे मी फक्त रूट 2 ने मल्टिप्लाय करायचं, इथे पण मग त्याने रूट 2 ने गुणायचं. म्हणजे ॲक्च्युली आपण 1 नेच गुणलं, व्हॅल्यू बदलली नाही. मग हे 2 रूट 2 आणि रूट 2 म्हणजे होणार रूट 2 गुणिले रूट 2 आधी 2 झाले आणि हा 2 म्हणजे एकूण इथे 4 झालं. आणि इथे काय झालं बघा, हे रूट 3 आणि रूट 2 म्हणजे रूट 6 झालं ते, आणि मायनस रूट 2, रूट 3 आणि रूट 2चा गुणाकार रूट 6 मायनस रूट 2 अपॉन 4. सो दिस इज द फायनल आन्सर. और यू कॅन स्टॉप हिअर ऑल्सो, दिस इज ऑल्सो करेक्ट आन्सर. बट वी कॅन फर्दर एक प्रोसेस म्हणून डिनॉमिनेटरला कधी इरॅशनल टर्म ठेवली जात नाही, त्याचं रॅशनलायझेशन करायचं डिनॉमिनेटरचं. ओके, सो दिस इज हाऊ यू कॅन गेट दॅट आन्सर. सो दिस इज नॉट डिफिकल्ट. हे सर्व प्रॉब्लेम्स अतिशय सोपे आहेत, प्रोव्हायडेड यू अंडरस्टँड. त्याच्यातल्या ज्या स्टेप्स आहेत ना त्या नीट समजणं, त्याला प्रचंड महत्त्व आहे. ते नाही समजलं तर मग सर्वच कठीण वाटायला लागेल तुम्हाला. तेव्हा वेळीच ह्याच्यावर मेहनत घ्या की तुम्हाला हे समजायला लागेल. पुढे बघूया आपण. बघा आता इथे tan of 105 दे हॅव आस्क्ड. बघा काय करणार आपण, tan of 105 डिग्रीज
ओके. आता 105 बघा, 105 ही जी व्हॅल्यू आहे ना, ती आपल्याला दोन नॉन अँगल्स ज्यांचे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज मला माहिती आहेत, तर ते कसं करता येईल बघा. 60 आणि 45 ते अँगल्स तुम्हाला देतात ते तसेच देतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला ते मॅनेज करता येईल. 60 डिग्रीज प्लस 45 डिग्रीज, म्हणजे इथे टॅन ऑफ ए प्लस बीचं सूत्र मला वापरायचं आहे. व्हॉट इज टॅन ऑफ ए प्लस बी? टॅन ऑफ ए प्लस बी इज नथिंग बट टॅन ए प्लस टॅन बी, आणि मग डिवायडेड बाय 1 मायनस टॅन ए इंटू टॅन बी. राईट. मग आता इथे बघा, दिस इज इक्वल टू नाव बघा, ए आणि बीच्या ऐवजी मी 60 आणि 45 घेणार. इथे जे ए आणि बी आहेत, इन्स्टेड ऑफ दॅट यू विल टेक 60 अँड 45. सो व्हॉट विल बी दिस? टॅन ऑफ 60 डिग्रीज प्लस टॅन ऑफ 45 डिग्रीज डिवायडेड बाय 1 मायनस टॅन ऑफ 60 डिग्रीज इंटू टॅन ऑफ 45 डिग्रीज. राईट. मग व्हॉट इज टॅन 60? इट इज √3. What is tan 45? Plus 1 upon 1 minus √3 into 1. म्हणजेच हे काय झालं बघा, 1 म्हणजे √3 प्लस 1 डिवायडेड बाय √3 मायनस 1 मायनस सॉरी ओके 1 मायनस √3. Now we will rationalize this, so we will multiply. काय पुढची स्टेप बघा, दिस इज इक्वल टू √3 प्लस 1 जे आहे ना, ओके, वी विल राईट इट इन अ बेटर वे. हे जे कारण इथे 1 मायनस √3 आहे ना, मग हे √3 प्लस 1 जर आपण 1 प्लस √3 लिहिले म्हणून काही बिघडत नाही. ॲडिशन हे कॉम्युटेटिव्ह असतं ना, ए प्लस बी आणि बी प्लस ए सेम असतं रिअल नंबर्समध्ये. त्यामुळे 1 प्लस √3 डिवायडेड बाय 1 मायनस √3. म्हणजे रिदम आला ना काहीतरी. तर इथे तुम्ही म्हणणार √3 प्लस 1, इथे म्हणणार 1 मायनस √3. ते बरोबर नाही वाटत आपल्याला. मग जर शक्य आहे तर हे √3 प्लस 1 आय कॅन राईट ॲज 1 प्लस √3. का तर रिअल नंबर्समध्ये ॲडिशन हे कॉम्युटेटिव्ह आहे. कॉम्युटेटिव्ह आहे म्हणजेच काय, ए प्लस बी आणि बी प्लस ए हे सेम असतं. मग त्याचा इथे वापर केला आपण. मग ह्याला आपण मल्टिप्लाय आणि डिवाइड करणार 1 प्लस √3 ने. 1 प्लस √3 1 प्लस √3. ठीक आहे. मग आता काय होणार, हे 1 नेच मल्टिप्लाय केलं, व्हॅल्यू इज नॉट चेंज्ड. म्हणजेच आता काय झालं, 1 प्लस √3 ब्रॅकेट स्क्वेअर्ड आणि डिवायडेड बाय हे 1 मायनस √3 आणि 1 प्लस √3 यांचा गुणाकार कसा असणार, ए मायनस बी ए प्लस बी. याचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, ए मायनस बी इंटू ए प्लस बी. म्हणजेच किती असतं, ए स्क्वेअर्ड मायनस बी स्क्वेअर्ड. मग इथे किती होणार, 1चा स्क्वेअर मायनस √3चा स्क्वेअर, म्हणजेच 1 मायनस 3 होणार ते. म्हणजेच काय होईल बघा, आणि हे ए प्लस बी स्क्वेअर वापरा. ए प्लस बी स्क्वेअरचा काय फॉर्म्युला, सी ऑल दिस फॉर्म्युले आपणाला तोंड पाठ पाहिजेत. ए स्क्वेअर्ड प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर्ड. मग तसं इथे काय होणार, 1 मधली टर्म काय होईल 2√3 आणि प्लस किती होईल √3चा स्क्वेअर म्हणजे 3 आणि मग होल थिंग डिवायडेड बाय -2. म्हणजेच काय झालं, हे 1 प्लस 3 म्हणजे हे 4 झाले. 4 प्लस 2√3 डिवायडेड बाय मायनस साईन मी इथे लिहू शकतो डिवायडेड बाय 2. म्हणजे ह्याच्यानुसार 2 कॉमन घेऊ शकता ना तुम्ही. मायनस साईन आहेच, 2 इंटू ब्रॅकेट काय होईल 2 प्लस √3 आणि होल थिंग डिवायडेड बाय 2. त्यामुळे हा 2 आणि हा 2 पण कॅन्सल करता येईल मला. शेवटी उत्तर येईल मायनस इनसाइड द ब्रॅकेट 2 प्लस √3. दिस विल बी द आन्सर. तेव्हा अतिशय उत्कृष्ट कॅल्क्युलेशन ॲबिलिटी सर्वात महत्त्वाची आहे. नॉलेज ऑफ फॉर्म्युले फार महत्त्वाचं आहे. सो आय होप यू अंडरस्टँड ऑल दीज थिंग्स दॅट वी आर डुईंग. ओके, नाव नेक्स्ट टू दॅट वी विल गो फॉर अदर पार्ट. दॅट वॉज सेकंड. कितवा प्रॉब्लेम केला बघा आपण आत्ता. ते नंबर तोच राहिला आपला. ॲक्च्युली आपण पुढचा प्रॉब्लेम केला होता. नाव वी विल टेक केअर दॅट वी विल चेंज द प्रॉब्लेम नंबर.
नाव वी हॅव टू कॅल्क्युलेट कॉट ऑफ 225. हा चौथा प्रॉब्लेम आहे, तर इथे मी 4 लिहिलं पाहिजे, मगाशी ते तिसरा होता तो. ओके, सो नाव वी आर सॉल्विंग प्रॉब्लेम नंबर 4. विच प्रॉब्लेम? दिस कॉट ऑफ 225 डिग्रीज. काय करायचं बघा त्याच्यासाठी? कॉट ऑफ 225 डिग्रीज. दिस इज व्हॉट वी हॅव टू कॅल्क्युलेट. म्हणजेच काय कॅल्क्युलेट करायचं आहे आपल्याला? 1/tan ऑफ 225 डिग्रीज. ठीक आहे, कॉट म्हणजेच 1/tan. आता टॅनच्या बाबतीत आपल्याला काय माहिती आहे की टॅनचा पिरियड बघा, इथे आपल्याला असं माहिती आहे की पिरियड ऑफ टॅन इज पाय रेडियन्स और 180 डिग्रीज. पाय रेडियन्स म्हणजेच 180 डिग्रीज. म्हणजेच काय होणार बघा, टॅन ऑफ 225 चा जर मी विचार केला, टॅन ऑफ 225 डिग्रीज, तर मला हे कसं लिहिता येईल बघा? टॅन ऑफ 180 डिग्रीज प्लस 45 डिग्रीज. आणि टॅनचा पिरियड 180 आहे, म्हणजेच ही जी काय व्हॅल्यू आहे ना, ती फक्त टॅन ऑफ 45 डिग्रीज आहे. कारण 45 डिग्रीज प्लस 180 डिग्रीज, पण टॅनचा पिरियड 180 डिग्रीज आहे. त्याच्यामुळे जी व्हॅल्यू टॅन 45 ची आहे तीच टॅन ऑफ 45 प्लस 180 ची असणार. पिरियड ऑफ टॅन इज पाय रेडियन्स. याचा अर्थ काय बघा? टॅन थिटा इज सेम ॲज टॅन ऑफ पाय प्लस थिटा. ही आधी गोष्ट कळली पाहिजे मला, ती इथे मी वापरतो आहे. म्हणजे 180 म्हणजेच पाय. त्यामुळे किंवा हे दुसऱ्या भाषेत असं लिहिता येईल मला, डिग्रीजच्या भाषेमध्ये, टॅन ऑफ 180 डिग्रीज प्लस थिटा. सो दिस इज नथिंग बट टॅन ऑफ 225 म्हणजेच टॅन ऑफ 45, बट टॅन ऑफ 45 बिंग 1, वी हॅव गॉट द आन्सर. सो आपण काय लिहू शकतो आता? तर कॉट ऑफ 225 डिग्रीज, कॉट ऑफ 225 डिग्रीज इज नथिंग बट कॉट ऑफ 45 डिग्रीज. बट व्हॉट इज दॅट? 1/tan ऑफ 45 डिग्रीज. आणि tan 45 डिग्रीज हे 1 आहे, त्यामुळे 1/1. सो फायनल आन्सर इज 1. आय होप यू अंडरस्टँड. आणि दुसरं एक लक्षात घ्या की 225 डिग्रीज हा जो अँगल आहे तो तुम्ही क्वाड्रंट्सचा जर विचार केला तर 225 म्हणजे 180च्या पुढे हे 45 आले. इथे तो अँगल आहे हा असा, हा अँगल तो. म्हणजे इथे आपण हे जर एक्स ॲक्सिस घेतला, म्हणजे हा एक्स ॲक्सिस आहे, त्याच्यामुळे काय झालं, इथे समजा मी ए हा पॉईंट घेतला, इथे हा या रेवर बी घेतला, तर AOB अँटी क्लॉकवाईज रोटेशन हा अँगल झाला 225 अंश. म्हणजे तो थर्ड क्वाड्रंटमधला अँगल आहे, आणि थर्ड क्वाड्रंटमध्ये टॅन पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे कॉट पण पॉझिटिव्ह येणार. सो वी आर ॲब्सोल्युटली राईट. वी हॅव गॉट प्लस साईन बिफोर द व्हॅल्यू. तेव्हा हे जे सर्व प्रॉब्लेम्स असतात याच्यामध्ये तुम्हाला जो अँगल दिलेला असतो त्याच्यामध्ये एकतर तुम्हाला काय वापरलं पाहिजे? पिरियॉडिसिटी वापरली पाहिजे. म्हणजे त्या अँगलचं जे मेजर आहे ना त्याची व्हॅल्यू मला कमी करता येईल. इथे 180 हा पिरियड असल्यामुळे टॅनचा तोच कॉटचा पिरियड असणार, कारण कॉट म्हणजे 1/tan आहे. त्यामुळे साईनचा जो पिरियड आहे तोच कोसेकचा असणार, कारण कोसेक म्हणजे काही वेगळं नाही ना, 1/sin. तर ह्या सर्व रिलेशन्स त्यातली नीट लक्षात घ्या. राईट. So this is all about that particular problem. Now there are certain problems. See, problem number 2. त्याच्यामधला आपण दुसरा प्रॉब्लेम करूया, सेकंड पार्ट. All problems I will not be able to solve, because then this topic itself will take 100 lectures. So some problems which will allow you to understand the concepts. Second part of that problem from this exercise 3.1. What is that? We have to prove tan of pi/4 plus theta, and you have to prove it is 1 minus tan theta. One plus tan theta, sorry, 1 plus tan theta divided by 1 minus tan theta.
It should be like that. Okay, so now what we have to do is we start with left hand side, tan of pi by 4 plus theta. What you do is use the formula tan of a plus b. बघा आता काय फॉर्म्युला आहे tan of a plus b चा. tan of a plus b चा फॉर्म्युला काय आहे tan a plus tan b आणि मग डिवायडेड बाय 1 मायनस tan a इंटू tan b. दिस इज दॅट फॉर्म्युला, करेक्ट. मग तो जर इथे मी वापरला तर काय मिळणार मला tan of pi by 4 प्लस tan theta divided by 1 minus tan of pi by 4 into tan theta. ओके, मग आता tan pi by 4 ची व्हॅल्यू आहे 1, सो 1 प्लस tan theta आणि मग डिवायडेड बाय 1 मायनस 1 इंटू tan theta. कारण ह्यातला tan pi by 4 हा 1 आहे, सो हियर वी आर युजिंग दिस रिझल्ट tan pi by 4 is 1. So finally what I get 1 plus tan theta divided by 1 minus tan theta. That is what was expected on the right hand side. Okay, so I hope you understand. This is nothing difficult in this particular problem. Very simple. You have to just know what is tan pi by 4. Pi by 4 म्हणजेच 45 degrees. हे आधी आपल्याला नीट माहिती पाहिजे. पाय म्हणजे 180, त्यामुळे पाय बाय 4 45, पाय बाय 6 30, पाय बाय 3 60, पाय बाय 2 म्हणजे 90. ओके, सो दिस वॉज सिम्पल. कमिंग टू नेक्स्ट प्रॉब्लेम, वी विल गो फॉर से फर्स्ट प्रॉब्लेम इटसेल्फ. सो प्रॉब्लेम नंबर 2 मधला पहिला पार्ट अबाउट एक्झरसाइज 3.1. ठीक आहे, काय त्यांनी सांगितलं आहे बघा, कॉस ऑफ पाय बाय 2 मायनस एक्स इंटू कॉस ऑफ पाय बाय 2 मायनस वाय, देन मायनस साइन ऑफ पाय बाय 2 मायनस एक्स इंटू sin of pi by 2 minus y. You have to show this is equal to minus of cos of x plus y. Okay, I will enlarge this आणि हे आपण जरा नीट लिहूया. This was sin of pi by 2 minus y. This is sin of pi by 2 minus y. ठीक है, so now we start with left hand side. We'll write it cos of pi by 2 minus x into cos of pi by 2 minus y minus sin of pi by 2 minus x into sin of pi by 2 minus y. आता हे जे काही दिलेलं आहे याची जर रचना तुम्ही बघितली तर हा अँगल आणि हा अँगल यांना समजा मी ए आणि बी म्हटलं, म्हणजे मग हा पण ए आणि हा बी होणार. म्हणजे समजा मी पाय बाय 2 मायनस एक्स हा जो अँगल आहे त्याला मी ए म्हटलं आणि हा पाय बाय 2 मायनस वाय जो आहे त्याला आपण बी म्हटलं. सो वी कॅन से लेट पाय बाय 2 मायनस एक्स बी कन्सिडर्ड ॲज ए आणि पाय बाय 2 मायनस वाय याला बी म्हणूया. म्हणजेच हे माझं काय होईल बघा, ही टर्म इट विल बी कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी. बरोबर ना, कॉस ऑफ ए इंटू कॉस ऑफ बी मायनस साइन ए इंटू साइन बी. मग आता हा कशाचा फॉर्म्युला झाला, तुमच्याकडे बघा, तुमच्याकडे हे फॉर्म्युले आहेत कॉस ऑफ ए प्लस बीचा फॉर्म्युला आणि कॉस ऑफ ए मायनस बीचा फॉर्म्युला पण. मग कॉस ऑफ ए प्लस बीचा फॉर्म्युला काय आहे बघा, इट इज कॉस ए कॉस बी आणि इथे प्लस असेल तर मायनस ना, साइन ए साइन बी. म्हणजेच हा कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी म्हणजेच काय आहे,
कॉस ऑफ ए प्लस बी. मग आता ए आणि बीच्या किमती टाका त्याच्यामध्ये, म्हणजेच काय होणार, कॉस ब्रॅकेटमध्ये ए विल बी π/2 मायनस एक्स आणि प्लस बी म्हणजेच π/2 मायनस वाय. म्हणजेच काय होईल, कॉस ऑफ, बघा आता इथे नीट कॅल्क्युलेशन करा फक्त, हे π/2 प्लस π/2 बरोबर ना, π/2 प्लस π/2 नंतर हे मायनस एक्स मायनस वाय. ओके, सो आय विल इरेज दिस पार्ट, दिस इज नाउ नॉट नेसेसरी. मग आता हे एकूण काय झालं बघा, दिस इज इक्वल टू कॉस ऑफ π/2 प्लस π/2 म्हणजेच पाय झालं ना, π/2 म्हणजे 90. आपल्याला हे जर लगेच लक्षात येत नसेल तर आपण डिग्रीजमध्ये जायला हरकत नाही. π/2 म्हणजे 90 अंश, पुन्हा हे 90 अंश 180 म्हणजेच पाय, मायनस ह्याच्यातून एक्स कॉमन काढता येईल ना मला, म्हणजे मायनस साईन कॉमन काढता येईल. सो एक्स प्लस वाय, राईट. मग आता काय होईल बघा, कॉस ऑफ पाय मायनस थिटा अशी ही रचना आली. मग आपणाला काय फॉर्म्युला आहे बघा, कॉस ऑफ पाय मायनस थिटा. मी तुम्हाला सांगितलेलं आहे सर्व, पाय आलं की कॉसचं कॉसच राहणार, आणि मग पाय मायनस थिटा हा सेकंड क्वाड्रंटमधला अँगल आहे ना. पाय म्हणजे 180, 180 मधून आपण थिटा वजा करतोय, म्हणजे तुम्ही कुठल्या क्वाड्रंटमध्ये गेलात, सेकंड क्वाड्रंटमध्ये. मग सेकंड क्वाड्रंटमध्ये कॉस हे निगेटिव्ह असतं, साईन पॉझिटिव्ह, म्हणून इथे मायनस साईन येणार, मायनस कॉस थिटा. मग तो जो थिटा आहे ना इथला, कॉस ऑफ पाय मायनस थिटा, त्याच्याऐवजी माझ्याकडे इथे कॉस ऑफ पाय मायनस एक्स प्लस वाय आहे. म्हणजेच हे काय होणार, मायनस, राईट, युजिंग दॅट फॉर्म्युला, दिस इज इक्वल टू मायनस ऑफ कॉस ऑफ एक्स प्लस वाय. सो दिस इज वॉट वी वॉन्टेड टू प्रूव्ह ऑन द राईट हँड साईड. परंतु किती फॉर्म्युले याच्यामध्ये यूज केले आपण बघा. पहिलं म्हणजे ती जी रचना आहे ना, कॉस ऑफ π/2 मायनस एक्स इंटू कॉस ऑफ π/2 मायनस वाय मायनस साईन π/2 मायनस एक्स साईन π/2 मायनस वाय, ही रचना जर मी π/2 मायनस एक्सच्या ऐवजी ए ठेवलं आणि π/2 मायनस वायच्या ऐवजी बी ठेवलं, तर हे कॉस ए कॉस बी मायनस साईन ए साईन बी आहे. हे आधी लक्षात यायला पाहिजे आपल्याला. अँड देन कॉस ए कॉस बी मायनस साईन ए साईन बी इज नथिंग बट कॉस ऑफ ए प्लस बी. सो वी हॅव रिटन इट ॲज कॉस ऑफ ए प्लस बी, राईट. इथे आपल्याला देन व्हॉट वी डिड, वी केम बॅक टू द व्हॅल्यूज दॅट वी आर टेकन ॲक्च्युअली. सो इथे मला लिहिलं पाहिजे ॲज what is A? A is π/2 minus x and B is π/2 minus y. ओके, त्याच्यामुळे इथे मला ते A च्या ऐवजी मी π/2 मायनस एक्स लिहिलं, B च्या ऐवजी π/2 मायनस वाय लिहिलं. आता हे कॅल्क्युलेशन त्यातलं π/2 प्लस π/2 म्हणजे पाय झालं, आणि मायनस ऑफ एक्स प्लस वाय, मग ते मायनस ऑफ कॉस एक्स प्लस वाय. दॅट इज वॉट वी वेर सपोज टू प्रूव्ह. Okay, so very nice knowledge of formula is necessary, strong knowledge of formula. आणि आपल्याला पॅटर्न्स कळले पाहिजे. त्या पॅटर्नकडे बघितल्यानंतर मला जाणवलं पाहिजे की ओके, असा एक फॉर्म्युला आपण केलेला आहे, कॉस ए कॉस बी मायनस साईन ए साईन बी. खूप वेळा काय असतं आपल्याला, वेनेवर यू आर आस्क्ड व्हॉट इज कॉस ऑफ ए प्लस बी, तुम्ही पटकन सांगता, उलटं नाही सांगताय. मग ते पण आपलं पाठ पाहिजे. कॉस ए कॉस बी मायनस साईन ए साईन बी इज कॉस ऑफ ए प्लस बी. कॉस ए कॉस बी प्लस साईन ए साईन बी इज कॉस ऑफ ए मायनस बी. लक्षात घ्या, साईन ए कॉस बी प्लस कॉस ए साईन बी इज नथिंग बट साईन ऑफ ए प्लस बी. दोन्ही बाजूने कुठूनही सुरुवात केली तरी तो फॉर्म्युला माझा तयार पाहिजे, की मग आपल्याला हे प्रॉब्लेम सोडवणं सोपं पडतं. आय होप यू अंडरस्टूड द प्रॉब्लेम्स दॅट आय डिस्कस्ड इन दिस लेक्चर. ओके, थँक्यू. अगेन at the end I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. Thank you.